दोन दोन मोठ्याने बात करत होतो तेव्हापासून कॉलेजमध्ये येतोय. कॉलेजची लायब्ररी, मी कॉलेजमध्ये स्टुडंट नव्हतो पण कॉलेजची लायब्ररी मला कायम ॲक्सेसिबल होती. सगळ्या कॉलेजमधल्या प्राचार्यांनी प्राध्यापकांनी मला मदत केली. त्याच्यात सगळ्यात मोठा वाटा मराठी सरांचा आहे. म्हणजे खूप वर्षाची आमची पार्टनरशिप आहे ही, कारण ते पण स्वतः क्रिएटिव्ह असल्यामुळे आमचं एक वेगळ्या ह्याच्यावर जमतं. याची कविता, काय कविता होती की दगडाने ही एकदा खरं प्रेम केलं होतं, दगडाने ही एकदा खरं प्रेम केलं होतं, घर मातीच विवावं सपान पाहिलं होतं. दगडाने ही एकदा खरं प्रेम केलं होतं, घर मातीच विवावं सपान पाहिलं होतं. दगडाला या मातीनं कधी खोटं ठरवलं, केली वादळाची सैर त्याला छोटं ठरवलं. डोळ्यासमोरून त्याच्या माती पाण्यासवे गेली, डोळ्यासमोरून त्याच्या माती पाण्यासवे गेली. व्हता व्हता दगडाची आसब होऊन गेली, तरी दगड निघाला वाला भिजत पाण्यात, तरी दगड निघाला वाला भिजत पाण्यात. साना चंदना वाणी तो थोडा झिजत पाण्यात. माती पाण्यासवे खाई त्याच्या आधीमध्ये ठेचा, माती पाण्यासवे खाई त्याच्या आधीमध्ये ठेचा. म्हणून गोल गोटा झाला नदीमध्ये दगडाचा. कधी घासून झिजून त्याला आकार राहिला, कधी घासून झिजून त्याला आकार राहिला. कुणी परत या देहानं किनाऱ्याला देव केला. माती पाहतच होती पुढे वाहतच होती, वाल्या पापण्यात पाण्या पुन्हा लपवत होती. एके दिवशी पूर आला, एके दिवशी पूर आला, उर मातीचा भरला. गाळा सवा त्या मातीनं देवाऱ्याला त्या घेरला. आता दगड तो उभा वाट बघत तो उभा, आता दगड तो उभा वाट बघत तो उभा. मिठी मारून मातीला आज रडत तो उभा. असं खरं प्रेम होतं दगडाचं मातीवर, असं खरं प्रेम होतं दगडाचं मातीवर. तेव्हा एक घर झालं दगडाचं मातीवर, तेव्हा एक घर झालं दगडाचं. या आयडियाची कविता झाली. ओके, पण काय काय लोकांना आहे ना कविता समजे ना. मग काय केलं माहितीये, मी या कवितेचं गाणं केलं. त्यांना नवीन गाणं नव्हतं सुद्धा, म्हणून त्यांच्या डोक्यात जी जुनी चाल बसली होती ना, त्याच जुन्या चालीचं गाणं. दगडाने ही एकदा खरं प्रेम केलं होतं, घर माती सवावं सपान पाहिलं होतं. दगडाने या मातीनं कधी खोटं ठरवलं, केली वादळाची सैर त्याला छोटं ठरवलं. डोळ्यासमोर त्याच्या माती पाणी सैर गेली. होता होता दगडाची, कुठली चाल आहे दगडा, डोळ्यासमोर त्याच्या माती पाण्यासवे गेली. होता होता दगडाची आसू होऊन गेली, तरी दगड निघाला मला भिजत पाण्यात. साना चंदन नावाने तो थोडा झिजत पाण्यात. राईट, त्याचं गाणं झालं.
पण त्यांना गाणं नाही समजतं, त्यांच्यासाठी आम्ही आणलंय रॅप. दगडानं एकदा खरं प्रेम केलं होतं, खरं माती स्वभाव सपानं पाहिलं होतं. दगडाला यावं तिने कधी खोटं ठरवलं, कधी वादळाची सर त्याला छोटं घर वळलं, मला पाणी सवय केली तर ओके, समजलं. सो आज आपला फॉर्म आपल्या नेसेसरी प्रमाणे चेंज करणं, नेसेसिटी प्रमाणे चेंज करत असतो, समजलं. सो जेव्हा काहीही करतो तेव्हा बिंदास फिअरलेसली करा. ओके, तुम्हाला कोणीतरी जज करेल असं काही करतो, तुमच्यासारखं कोणीही नाही आहे दुसरं, लक्षात ठेवा. भले आहेत आणि नाही आहेत, तुमच्यासारखं कोणी नाही आहे, तुम्ही एकटेच आहात पूर्ण जगात. आणि असा तुमच्यासारखा पीस दुसरा नाही. जर जुळे असेल तर गोष्ट वेगळी. ओके, या गाण्याचं नाव आहे हिंदोळ. हिंदोळ म्हणजे सोपा. एका शेतकरी कपलची स्टोरी आहे ज्यांच्यात म्युच्युअल अंडरस्टँडिंग फार. गाणं असं आहे. झुंजू मुंजू डोंगराच्या कडेला जी होते ग, रुनू झुनू काना मंदी घुंगराची येते ग, सारी वाट सुवासात सुरंगीच्या नाते ग, घाई घाई होते बाई धनी आलं आलं मन, हिंदोळा हिंदोळा झालं बाई ग मन, वय वर्ष पुन्हा 16 झालं बाई ग, पद नाही हो फाटलेला, पद नाही हो फाटलेला, दाना दाना आटलेला, रडू फसवून हसण्याची, घाई घाई होते बाई धनी आलं आलं मन, हिंदोळा हिंदोळा झालं बाई ग मन, वय वर्ष पुन्हा 16 झालं बाई ग, उन्हाताना तल्या ओल्या घाम मंदिरानी माझी, शिवाराच्या झाडाखाली सावलीची राणी माझी, फुटलेल्या तळव्यात गाणी गाते राणी माझी, जळलेल्या वणव्यात पाणी पाणी राणी माझी, सुखाच्या आशेन पाही दाहिल्या दिशेन पाही, दाराकड डोळ लाव रुक्मिणी राणी माझी, मन तोळा तोळा विकलेलं तुझं राणी ग, तरी हिंदोळा हिंदोळा कस राणी ग. मध्ये कोण पक्षी नाही का? आदित्य ये मध्ये. हा तू मध्ये 2 पक्षी पाहिजेत. पक्षी म्हणला पळा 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 पटापट. ते मला 5. तुम्ही बाहेर तुम्ही नाही. खेटवला 8 8 8 8. थांबा त्याच्यात 4 आहेत ना, ते घ्या ना. 8 झाले ना, सोपं आहे ना. खेटवला 10.
दोन घ्या पटकन दोन घ्या. कॅप्टन बोलला जवळ जवळ आहे ती मध्ये मध्ये या. 5 झालं. कॅप्टन बोललाय 7. कॅप्टन बोला 1 3 1 4. दोन 1 3. कॅप्टन बोला तुम्ही हरलात आणि हे सगळे जिंकलेत. या तुमच्यासाठी त्यानेही समुद्रात उड्या मारल्यात. आता सांगा मित्र, गारव्यासारखा काय वणव्यासारखा? फटाफट चालू कमान.